नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेळी पालनाबद्दल आहे. खूप दिवसांनी मी म्हणजे एक स्वतः परत एकदा व्हिडिओ बनवतोय. ऍक्च्युली माझ्या जो शेड्यूल आता आहे शेळी पालनाचं व्हिजिट ज्या माझं चालू आहे त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला जास्त वेळ भेटत नाहीये. तरी जे काही तुमचे प्रश्न असतील ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मला जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ बनवेल आणि युट्यूबला अपलोड करेल. तर आता मला कालपासून एक 5 ते 6 फोन झालेत लोकांचे की सर आमच्या शेळ्या गाभडतायत म्हणून. ऍक्च्युली शेळ्या गाभण्याचं कारण म्हणजे तुमचं शेडचं मॅनेजमेंट जे आहे ते चुकतंय कुठे ना कुठे, आणि गाभण शेळ्याचं जे तुमचं मॅनेजमेंट आहे, जे गाभण शेळ्याचं नियोजन आहे तेही तुमचं कुठे ना कुठेतरी चुकतंय. त्याच्यामुळे तुमच्या शेळ्या ज्या आहेत त्या गाभडतायत. आणि जर समजा शेळ्या गाभडल्या तर शेळी पालनामध्ये प्रॉफिट जो आहे तुम्हाला कधीच उरणार नाही, कारण की मॉर्टॅलिटी रेशो तुमचा जेवढा कमी होईल तेवढं तुमचं प्रॉफिट जे आहे शेळी पालनामधलं ते वाढेल. त्याच्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम लक्ष द्यायचंय की तुमच्या शेळ्या ज्या आहेत त्या गाभडल्या नाहीत पाहिजे. आणि शेळ्या न गाभण्यासाठी माझे जो 2 व्हिडिओ आहेत, एक गाभण शेळ्याचे नियोजन हा एक माझा व्हिडिओ आहे युट्यूबवर, मी ऑलरेडी तो अपलोड केलेला आहे. आणि दुसरा व्हिडिओ म्हणजे तो म्हणजे शेडचं मॅनेजमेंट, म्हणजे शेळी पालनामध्ये शेडचं नियोजन कसं करायचं याबद्दल एक व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तो व्हिडिओ आणि गाभण शेळ्याचं नियोजन हा व्हिडिओ, हे 2 व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पूर्ण ऐका, तुम्हाला गाभण शेळ्यांचं गाभण्याचं प्रमाण हे तुमचं नक्की बऱ्या प्रकारे कमी होईल. आणि राहिली गोष्ट, आणखी एक जास्त महत्वाचा प्रश्न जो मला विचारला होता तो म्हणजे कुणीतरी एक शेळी पालक आहे, त्यांच्या आजूबाजूच्या शेडवर सगळीकडे रोग ऑलरेडी म्हणजे चालू झालेला आहे आणि ते आता मला विचारतायत की मी आता वॅक्सिनेशन केलं तर चालेल का. तर ऍक्च्युली वॅक्सिनेशनचं मी ऑलरेडी एक शेळी पालनाचे वॅक्सिनेशनचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या तुम्ही. त्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर कट सांगितलेलं आहे की शेळी पालनाचं जे वॅक्सिनेशन आहे त्याचा शेड्यूल आहे, कोणत्या महिन्यात कोणतं वॅक्सिन करायचं, ते वॅक्सिन त्याच महिन्यात झालं तर त्याचा काहीतरी फायदा आहे. शेळी आजारी पडल्यानंतर तुम्ही त्याला वॅक्सिनेशन केलं तर त्याचा काहीही फायदा नाहीये. त्याच्यामुळं विनाकारण खर्च करण्याचा, आता म्हणजे शेळी आजारी पडली म्हणून तुम्ही त्याला वॅक्सिन करण्यात किंवा वॅक्सिनेशनचा खर्च करण्यात काहीही अर्थ नाहीये. आणि आणखी एक प्रश्न जो मला विचारला होता की बऱ्याच लोकांचं जे आहे ते शेळी पालन मध्ये पिल्ल होत आहेत, पण पिल्ले झालेल्या पिल्लांचं वजन परत वाढत नाहीये, किंवा ज्या शेळ्या ऑलरेडी जे बोकड तुमच्याकडे आहेत त्यांचं वजन वाढत नाहीये. तर त्याचंही मी त्यांना एक व्हिडिओ आहे शेळी पालनाच्या वजन वाढीसाठी काय करायचं तो पाहून घ्या. एक ब्रीफली मी सांगतो, जर तुमच्या शेळ्यांना गोचीड किंवा पिसाचा त्रास असेल तरी त्यांचं वजन वाढणार नाही, किंवा जर समजा तुमच्या शेळ्यांना जंत असतील तर त्यामुळे तुमच्या शेळ्यांचं वजन ज्या वाढणार आहे. तर शेळ्यांची डिवर्मिंग कशी करायची हा एक व्हिडिओ आहे, तो पाहून घ्या. कारण की गाभण शेळ्यांची डिवर्मिंग कधीही आपल्याला करायची नाहीये, आणि जे प्रमाण आहे डिवर्मिंगचं मी ते डिटेलमध्ये त्या शेळ्यांच्या डिवर्मिंग कशी करायची त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला त्याचाही फायदा होईल. आणि तुमच्या शेळ्यांचं ज्यांचे काही प्रॉब्लेम होता की ज्यांचं शेळ्यांचं वजन जे आहे ते वाढत नाहीये, तर तो सॉल्व्ह व्हायला खूप तुम्हाला मदत होईल. आणखी जर कुणाचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करा, मी त्याचं तुम्हाला उत्तर नक्की देईल. आणि राहिली गोष्ट माझ्या कन्सल्टेशनची, जर माझे व्हिडिओ तुम्ही सगळे व्यवस्थित लक्ष देऊन पाहिले तर माझ्या कन्सल्टेशनची गरज तुम्हाला नाहीये. आणि प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल फोनवर मला कन्सल्टिंग करणं पॉसिबल नाहीये. ज्यांना कोणाला काही अडचणी आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जेन्युइन जर काही कॉमन ज्यांच्या अडचणी येतील त्यांच्यावर मी तुम्हाला सोल्युशन नक्की देईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत जे काही शेळी पालक आहेत त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांना याचा फायदा होईल. आणि माझ्या ज्या व्हिडिओचं मी तुम्हाला बद्दल सांगितलं होतं, शेळी पालनाचे नियोजन म्हणजे शेडचं नियोजन आणि डिवर्मिंग कशी करायची किंवा शेळीचं वॅक्सिनेशन कसं करायचं, हे जे व्हिडिओ आहेत ह्याची लिंक जी आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. ते व्हिडिओ पाहून घ्या, तुमचे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होतील. आणि जर दुसरे काही असतील तर तेही प्रॉब्लेम मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. धन्यवाद.